नमस्कार, मी गीता. गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासाचं पंचरस थालीपीठ. जे आपण उपवासासाठी महत्त्वाचे जे इन्ग्रेडियंट्स वापरतो त्याचा वापर करून मी आज हे छान पंचरस थालीपीठ केलेलं आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. आता आपला आषाढी एकादशी जवळ येते, शिवाय श्रावण महिनाही येतोय. आता उपवास सुरू होणार आहेत, तर आपल्याला वेगवेगळे पदार्थ उपवासाचे खावेसे वाटतात. तर त्यानिमित्ताने हा पदार्थ खूपच छान आहे. तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल. मंडळी, माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता आपण लगेचच बघूया हे पंचरस थालीपीठ कसं करायचं. उपवासाच्या थालीपीठासाठी इथं आपण महत्त्वाचे पदार्थ घेतलेले आहेत. साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा भिजत घातला होता पाण्यामध्ये. छान असा सळसळीत झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त मऊ झालेला आहे साबुदाणा. अशा प्रकारे तो मऊ झाला पाहिजे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे हे वरीचे तांदूळ आहेत. वरीचे तांदूळ मी 1 वाटी भिजत घातले होते आणि आत्ता मी ते भातासारखे शिजवून घेतलेले आहेत. बटाटा 2 बटाटे मी मध्यम आकाराचे किसून घेतलेले आहेत. हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे अर्धी वाटी. भाजलेले शेंगदाणे आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी. ओली मिरची घेतलेली आहे, साधारण 2 ते 3 ओल्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मीठ मी सेंधव मीठ वापरलेलं आहे इथं आणि जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. सर्वप्रथम आपण इथं साबुदाणा घेणार आहोत आणि साबुदाणा आपण छान मॅश करून घेणार आहोत. साबुदाणा छान मॅश झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हे वरीचे तांदूळ जे आपण शिजवून घेतलेले आहेत. थोडक्यात आपण भात केलेला आहे वरीचा. यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाट्याचा कीस. याच्यामध्ये आता टाकून घेऊया शेंगदाण्याचा कूट. कोथिंबीर, ओली मिरची, जिरं, मीठ, सर्व मिक्स करून घेऊया. यात तुम्ही आवडीनुसार रताळ्याचा किसही घालू शकता, त्यांनी खूप छान वेगळी टेस्ट येईल. सर्व छान मिक्स झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत राजगिरा पीठ. मी इथं राजगिरा पीठ अर्धी वाटी वापरले, तुम्ही 1 वाटीही वापरू शकता. थोडंसं अगदी पाणी शिंपडणार आहे आणि हे छान मळून घेणार आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. आपल्या पंचरस थालीपीठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आता आपण लगेचच थालीपीठ करून घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी मी इथं प्लास्टिक घेतलेलं आहे. प्लास्टिक पिशवीचा तुकडा घेतलेला आहे. त्यातला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती छान थालीपीठ थापून घेणार आहोत. जसं तुम्हाला हवं आहे, जाड पातळ त्या हिशोबाने थापून घ्यायचं आहे. मी जरा पातळच थापणार आहे, कारण पातळ थापली की थालीपीठ छान क्रिस्पी होतात. आणि त्याला मध्ये मी होल पाडून घेणार आहे. ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये तेल सोडता येईल व थालीपीठ मध्येही छान शिजेल. आता हे आपण थालीपीठ छान फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय करून घेणार आहोत. मध्ये थोडं तेल सोडून
आता मी हे थालीपीठावरती झाकण ठेवणार आहे आणि छान एक 2 ते 3 मिनटं मी शिजवून घेणार आहे। थालीपीठ एका बाजूने छान शिजलेलं आहे। आता आपण हे पलटून दुसऱ्या बाजूने छान शिजवून घेणार आहोत। मंडळी, यंदाच्या आषाढीच्या उपवासाला तुम्ही हे थालीपीठ नक्की करून बघा। तसेच आपले आता उपवास सुरूच होणार आहेत, त्यानिमित्ताने तुम्ही हे वेगळ्या प्रकारचं पंचरस थालीपीठ, छान पौष्टिक असं थालीपीठ करून बघा, नक्की आवडेल। पुन्हा आपण झाकण ठेवून 2 मिनटं शिजवून घेणार आहोत। थालीपीठ आपलं दोन्ही बाजूनी छान शिजलेलं आहे। आपलं पंचरस थालीपीठ तयार झालेलं आहे। मंडळी, तुम्हाला माझी पंचरस थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तुम्हाला आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।